नमस्कार गाववाल्यांनो, मी संजना भोगले। माझ्या मालवणी कवग्या ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचा सगळ्यांचा खूप खूप स्वागत करते। तर आज दिनांक 31 डिसेंबर 2023 आज आम्ही जातो कसालच्या श्री पावणाई रवळनाथ वार्षिक जत्रोत्सवाक। तुमका दाखवतय की कसालची जत्रा कशी भरता, काय काय दुकाना येतात, किती भरता, हे सगळं आम्ही तुमका दाखवणार असे। चला तर मग जाऊया कसालच्या श्री पावणाई रवळनाथ या मंदिराकडे। आता आपण इलो आपल्या कसालच्या एसटी स्टँडकडे। जैसे रिक्षा पण लागतात, हे रिक्षा स्टँड असा आणि हैसूनच पुढे कसालच्या बाजारातलो रस्तो सुरू होता। हो बघा। तर गाववाल्यांनो, आज झाला असा की आज 31 डिसेंबर म्हणजे 2023 ह्या वर्षाचो शेवटचो दिवस। म्हणजे काय असतला विचार करा, मज्जा तर असतलीच, धमाल एन्जॉय ह्या तर असतालाच, पण त्यात आणि म्हणजे असं योग जुळान येतात त्या पद्धतीत जत्रा सुद्धा आज 31 डिसेंबराकच इली आहे। म्हणजे वर्षाचो शेवटचो दिवस जर एन्जॉय करू खंय जावचा असात तर जावची गरज नाही, कारण आपण तो एन्जॉय करायचो तो म्हणजे आपल्या कसालच्या श्री पावणाई रवळनाथ या देवाच्या वार्षिक जत्रोत्सवातच। आणि रात्री 12 वाजता नवीन वर्षाची सुरुवात सुद्धा होतली, म्हणजे हॅपी न्यू इयर सुद्धा जत्रेतच एन्जॉय करायचा आणि 31 सुद्धा जत्रेतच एन्जॉय करायची, होय ना। तर आता बाजारपेठेतल्या हनुमानाच्या मंदिराकडनं ह्यो आज जो रस्तो इलो तो श्री पावणाई रवळनाथच्या मंदिराकडे जाता। चला तर मग तुमका दाखवते आता आमचा कसालचा ग्रामदैवत श्री पावणाई रवळनाथाचा मंदिर। तर मंदिराकडे जाताना वाटेत लागता ही आपली कसालची जीवन शिक्षण मंदिर कसाल नंबर 1 ची शाळा आणि हैसूनच ह्यो रस्तो सरळ देवळाकडे जाता। आज जत्रा असल्यामुळे जाणाऱ्या भाविकांची गर्दी सुद्धा आपल्या वाटेत दिसता, ही बघा। तर काही भाविक हे लवकर दर्शन घेऊन आरामशीर घरात जाणारे पण असतात। जत्रा म्हटली की त्याच्यात 3 प्रकारचे लोक येतात जत्रेत, हौशे, नवशे आणि गवशे, बरोबर ना। हे बघा, ह्या बॅनर लागला या भाजपचा, जत्रेसाठी येणाऱ्या भाविकांचा हार्दिक स्वागत असं त्याच्यावर लिहिलेला ह्या बाजू सुद्धा लागला। हे बघा, तर हे असे भाविक आपले दर्शनासाठी जातात आपल्या ग्रामदेवतेच्या। तर जत्रेत हौशे, नवशे आणि गवशे असे 3 प्रकारचे लोक येतात आणि त्या 3 प्रकारच्या लोकात आपण खायचे असो तर तुम्हीच बघा। तर हौशे म्हणजे हौशेन फिराक येणारे, नवशे म्हणजे नवस असता म्हणून येणारे आणि गवशे म्हणजे काहीतरी गवासतला म्हणून येणारे, असे हे 3 प्रकारचे लोक आपल्या जत्रेत बघूक मिळतात। आता आपण मंदिराच्या जवळ इलो तर इकडे पण भरपूर गाडी दिसतात, म्हणजे थोडीफार गर्दी झालेली आहे ह्या समजता इकडूनच। हे बघा, म्हणजे इतक्या लवकर, म्हणजे आता जवळजवळ 6 वाजले आहेत, तर 6 वाजता सुद्धा एवढी गर्दी असतात असं वाटलेला नाही। तर इकडे सगळीकडे म्हणजे गाडे लावसाठी वगैरे जागा केलेली आहे, ही जागा साफ केलेली आहे आणि त्या ठिकाणी गाडी लाव जागा केलेली आहे येणाऱ्या भाविकांसाठी। तर मी पण आता माझी गाडी इकडे पार्क करतोय। तर गाववाल्यांनो, अशा प्रकारे मी हैसरी माझी गाडी पार्क केलंय आणि आता तुमका दाखवतोय की कसालची जत्रा खय असता आणि कशी भरता, काय काय दुकानं येतात, पहिली मॅनेजमेंट कशी काय असता, हे सगळं तुमका मी दाखवते। चला तर मग जाऊया कसालच्या श्री पावणाई रवळनाथाच्या जत्रेत। तर आता मंदिराच्या गेटच्या बाहेरच ही थोडीफार दुकानं इलेली आहेत, ती आपल्याक दिसतात। ही बघा, इकडे प्लास्टिकच्या वस्तूंची दुकानं आहेत, हे टप वगैरे, हे टेबल, इकडे पण पुन्हा दुसऱ्या एक पुढे दुकाना, या बाजूक एक आईस्क्रीमचा दुकान इला। ही आजी इकडे ओटी, खण, नारळ विकता, अगरबत्ती विकता, इकडे एक हॉटेला, पुन्हा इकडे प्लास्टिकच्या भांड्यांचा दुकाना, अशी ही आता गेटच्या बाहेरच थोडीफार जत्रा सुरू झाली आहे।
हे बघा जाणारे दर्शन घेऊन जाणारे भाविक पण आपल्याक दिसतात। इकडे पुन्हा आईस्क्रीमचा दुकान आणि ह्यो आपल्या श्रीदेवी पावणाई रवळनाथ मंदिर जो गेट बनवलेलो आहे। इकडे सहर्ष स्वागत करत आहोत असं त्याच्यावर लिहिलेला आणि सुंदर असा डेकोरेशन केलेला आहे ह्या गेटकडेच। वा, आणि विद्युत रोषणाई सुद्धा सुंदर प्रकारे केलेली आहे। इकडून हे बघा इथे अशी छान छान अशी छोटी छोटी निरंजन जे देवाच्या पूजेसाठी लागणारा साहित्य या ठिकाणी मिळता। हे बघा असा ह्या छोटासा दुकानीला निरंजन, हळदी कुंकूची भांडी, अगरबत्ती लावचा ताट, अशा प्रकारे इकडे ह्या दुकान घेऊन इलेत एक काका। तर आता ह्या गेटच्या आतमधली दुकानं मी तुमका दाखवतोय। ही बघा इकडून सुरू झाली जत्रा आपली। इकडे आपल्याक थोडी गर्दी दिसता, रात्री अजून गर्दी होणारा, पण त्या गर्दीत नीट शूटिंग घेऊचा नाही म्हणून मी जरा लवकर इलय। हे बघा लोखंडी वस्तू सुद्धा इलेत, कढई वगैरे। आता थोडीफार गर्दी जाणवता आतमध्ये। इकडे एक चायनीजचा दुकान इला, चायनीज पदार्थ, मंचुरियन वगैरे, नूडल्स, राईस हे सगळे पदार्थ थंय दिसतात। त्यानंतर इकडे चणे, शेंगदाणे, हे काय तिखट शेंगदाणे, वाटाणे ह्याचा दुकान इलेला आणि इकडे एका भांड्यात त्यांनी अशी मातीच्या आग पेटवून ठेवली आहे। मी त्यांना विचारलंय की ह्या कशासाठी, तर ते म्हणाले की ते चणे वाटाणे गरम रवा कोय आणि कुरकुरीत रवा कोय ह्याच्यासाठी ती व्यवस्था केलेली असता। आता आपण थोडं पुढे जाऊया। ही बघा इकडे खूप खूप दुकानं दिसतात, गर्दी दिसता इकडे। हे पर्स वगैरे, फुगे जे लहान मुलांची अतिशय आवडीची वस्तू म्हणजे फुगे। जत्रेत गेल्यानंतर फुगो नाही घेतलो तर जत्रा केली असं वाटतच नाही। हे बघा हे इकडे लेडीज पर्स वगैरे इलेत, खूप मस्त मस्त पर्स असत। इकडनं ह्या बाजूक इकडे खेळण्यांचा मोठा दुकान दिसता। ही अशा प्रकारे ही आमची कसालची जत्रा आता भरतली आहे भरपूर। तुमका रात्री पण गर्दी असलेलं शूटिंग पण मी दाखवणार असे। आता मी ही शूटिंग घेऊन घरात जातलय आणि पुन्हा येतलय। बघा इकडे खेळण्यांची दुकानं आहेत ह्या बाजू। अशी वेगवेगळ्या प्रकारची खेळणी इली आहेत लहान मुलांसाठी। त्यानंतर आता आपण इलो ता म्हणजे मंदिराच्या आवारात असलेल्या मंडपाच्या खाली। तर मंडपाच्या खाली सुद्धा दुकानं लागली आहेत, ती पण तुमका आता दाखवते। ह्या बघा हैसर या खाजाचा दुकान इला, अगदी ताजा खाजा एकदम फ्रेश असा खाजा तुमका हे अवेलेबल होणारा, उपलब्ध होणारा। तर त्या बेसनाच्या कांड्यांवर गुळाचं पाक ओतून त्याच्यावर आता हे काळे तीळ पसरले जातात। हे बघा तर म्हणजे असा एकदम ताजा ताजा खाजा तुमका ह्या जत्रेत अवेलेबल होणारा। आपला ह्या खाजा मालवणी खाजा म्हणून अतिशय प्रसिद्ध असा आणि जत्रेसून जाताना कोणाक भेट देवची असा चाकरमान्याक तर आपण मालवणी खाजा ह्या पहिला देतोच। हे बघा असे त्याच्यावर काळे तीळ पसरले जातात आणि एकदम असा फ्रेश दिसता। आता त्यानंतर ह्या बाजूक मंडपाच्या ठिकाणीच ह्या बघा ह्या मंडपा आणि ह्या मंडपाच्या आवारात इकडे मंदिराच्या आवारात मंडपाखाली इकडे ही अशी दुकानं लागली आहेत। या ठिकाणी मंदिराच्या समोरच अगदी बरोबर इकडे नारळ, खण, देवासाठी देवीसाठी हवी असणारी वेणी ह्या सगळा इकडे उपलब्ध असा आपल्याक। हे बघा इकडे वेणीये बनवचा काम पण चालू आहे। त्यानंतर ह्या बरोबर मंदिराच्या इकडे बाजूकच असा खाजाचा दुकान आहे। या ठिकाणी खाजी अवेलेबल असत सगळ्या प्रकारची।
इतक्या लवकर म्हणजे बाहेर बघा तुमका उजेड दिसता तरी पण गर्दी असा अजून, म्हणजे इतक्या लवकर सुद्धा लवकर दर्शन घेऊन जाणारी लोकसुद्धा आता जत्रेक इलेली असत। ही अशा प्रकारे ह्या मंदिराच्या आवारातल्या मंडपाकडे दुकानं लागलेली आहेत। तर आता आपण जाऊया मंदिरात। तर ही असा मंदिरातली सजावट बघा आणि विद्युत रोषणाई सुद्धा छान प्रकारे केलेली आहे। ही बघा आता ही जी जागा तुमका रिकामी दिसता ती थोड्याच वेळात गर्दीन भरून जाणारा ता पण मी तुमका नंतर दाखवतोय। हे बघा तर अशा प्रकारे इकडे थोडाफार डेकोरेशन केलेला आणि मस्तपैकी अशी फुलांचे माळा वगैरे सोडलेले आहेत। आता आपण जाऊया मंदिरात। मंदिरातली गर्दी तुमका दाखवतोय। इकडे बघा, इकडे भाविकांची रांग दिसता आपल्या दर्शनासाठी असलेली। त्यानंतर त्या बाजूक तिकडे आपल्या खांब उभे केलेले दिसतात देवांचे। हे अशी साडी नेसवलेले, सुंदर प्रकारे अशी साडी नेसवलेली आहे त्यांका। त्यानंतर मंदिराच्या गाभाऱ्याजवळ खूप अशी भारी एकदम फुलांची सजावट केलेली दिसता आपल्याक। भाविकांची गर्दी असाच, त्याशिवाय नवस फेडीची पण गाराणी वगैरे चालू असत सध्या। बघा तर अशा प्रकारे इकडे फुलांनी डेकोरेशन केलेला छान छान। प्रत्येक भाविक ह्या श्री पावणाई रवळनाथकडे आपला गाराणा मांडता आणि आपले इच्छा मनोकामना पूर्ण करूसाठी मागणा करता। हे बघा तर अशा प्रकारे आमच्या या श्री देवी पावणाई रवळनाथ मंदिरात सजावट केलेली आहे। तर गाववाल्यांनो बघितलास ना मंदिरातलो आतलो भाग। आता आपण जाऊया बाहेर जत्रेत फिराक। तर ही हैसर बघा आजी एक अशी वेणी बनवता, ती बघा अशी छान वेणी बनवल्यानं देवीसाठी, म्हणजे येणाऱ्या भाविकांका ती विकत देतात थंय बसान। आता आपण जरा बाहेर जाऊया आणि तुमका पुन्हा एकदा मी मंदिराच्या दोन्ही बाजूची जत्रा दाखवतोय। या मंदिराच्या समोरचाच दुकान आहे। ह्या बघा इकडे पण ओटी नारळ खण मिळतं, तिकडे केळी वगैरे। त्यानंतर ह्या असा साखरेचा खाजा, वा साखरेचा खाजा, गुळाचा खाजा, वेगवेगळ्या प्रकारची खाजी येतात। हे बघा इकडे खण नारळ ओटी, देवीसाठी फुलांची वेणी, अगरबत्तीचं पुडो असं साहित्य विकूक घेऊन बसले आहेत तिकडे मंदिराच्या समोरच्याच भागात। आता मंदिराच्या डाव्या बाजूची दुकानं तुमका दाखवतोय। हे बघा इकडे खेळण्याचं दुकान आहे, अशी खेळण्यांची बरीच दुकानं असतात। दाखवतोय तुमका आता अजून मोठी दुकानं। ह्या बघा ह्या पण एक मोठा दुकान आहे खेळण्याचा, भरगच्च असा भरलेला दुकान आहे, भरपूरच मोठी आणि खेळणी चांगली दिसतात। या ठिकाणी इकडे ना अशी त्या किचन बनवून मिळतात, आपल्या नावाची किचन। हे बघा तसा म्हणजे प्रत्येक गोष्टी शेवटी कष्ट आणि कसब लागता, तर तसा ह्या हैसर बनवून दिला जाता। वेगवेगळ्या शेपची किचन असत। या ठिकाणी ना गाववाल्यांनो दशावतारींसाठी ना ही रूम दिलेली आहे। तर आणि बल्ब पेटलेले सुद्धा तुम्ही बघत असाल। थोड्याच वेळात मग ते तयारी करून इकडे दशावतारी नाटक सादर करणार आहोत। ही अशी विद्युत रोषणाई मंदिरासाठी केलेली आहे, जत्रोत्सवानिमित्त अशी सुंदर अशी विद्युत रोषणाई केलेली असा मंदिराची। तर ह्या मंदिराच्या डाव्या बाजूक असणारा ह्या शेवटचा खेळण्याचा दुकान आहे। हे बघा भरपूर मोठा दुकान आहे खेळण्यांचा, खूप मस्त खेळणी इली आहेत। आणि असो ह्यो डाव्या बाजू असणारा ह्या शेवटचं दुकान। आता असत बाकीची दुकानं ती उजव्या बाजूकत मंदिराच्या, तिकडे पण आपण जाणार असो। हे बघा
या ठिकाणी आता दुकानांची रांग हयच संपली। तर ह्या बाजूक सनातन संस्थेचा पण दुकान होता, त्यांचे पण काही प्रोडक्ट इकडे विकूक इलेले होते। हे बघा अगरबत्ती, साबण वगैरे। तर अशा प्रकारे आता आपली डाव्या बाजूची जत्रा फिरान झाली या मंदिराच्या। आता आपण जाऊया समोरच्या दुकानांमध्ये। इकडे काय रेवडेकर मिठाईवाले दिसतात समोर। हे बघा खूप मिठाईचे प्रकार इकडे आपल्याक बघूक मिळतात। म्हातारीचे केस पण इलेत आणि इकडे वाव छान बुंदीचे लाडू, वा मस्त। इकडे बघा अशा रेवडेकर मिठाईवाल्यांकडे खूप भारी भारी असे नवीन नवीन काय काय ह्या असत प्रकार मिठाईचे। खाजा साखरेचा असा, गुळाचा असा, चुरमुऱ्याचे लाडू असत। इकडे सुधाकर आळवे कुडाळ मिठाईचा एक दुकान इला आणि ही मंदिराच्या मंडपात असलेली ही दुकान आम्ही तुमका दाखवलंय। या ठिकाणी आपला कसाल रेल्वे स्थानक संघर्ष समितीचो एक बोर्ड लागलो म्हणजे कसालात रेल्वे स्थानक होऊसाठी संघर्ष करणारी ही समिती आणि त्याचो तो बोर्ड असा। हे बघा कसालात सुद्धा रेल्वे स्थानक होऊ कया आमची सुद्धा सगळ्यांची अशीच इच्छा असा। हे बघा तर इकडे अजून एक हॉटेल इला, हॉटेल सदानंद म्हणून शेदुलकर बंधूंचा। अरे वा, तर शेदुलकर बंधूंचो चिवडो आपल्या सगळ्यांका माहीतच असा, अतिशय फेमस चिवडो। आणि त्यांनी हॉटेल पण आणला। त्यानंतर इकडे असत पावसकर मिठाई, कट्टा। या बाजूक पुन्हा अशी मंदिराच्याच आवारात ह्या खेळण्यांची दुकानं पण असत, ही अशी दोन सलग लागान। पुन्हा इकडे त्यांनी हो बोर्ड लावलो कसाल रेल्वे स्थानक संघर्ष समिती कसाल। या बाजूक लेडीज ज्वेलरीचा दुकान इला। वा खूप मस्त ज्वेलरी आहे सर। हे बघा इयर रिंग्स पण इथे खूप मस्त मस्त छान छान डिझाईनचे असत। हे बघा असे थोड्या वेळानंतर ही दुकानात घुसाक वाव पण नाही मिळाचो, म्हणूनच मी आधी इलय जत्रा दाखवू तुमका। हे बघा हे मास्क इलेत वेगवेगळ्या प्रकारचे, भूताचे मास्क, प्राण्यांचे मास्क आणि काही थोडीफार खेळणी पण आहे त्यांच्याकडे। हे बघा त्यानंतर आता आपण जाऊया मंदिराच्या उजव्या बाजूक असलेल्या दुकानांकडे। तर उजव्या बाजूक ह्या बघा आपल्याक दिसतात म्हणजे भेलपुरीचं दुकान पहिलाच। त्यानंतर इकडे पुढे पुढे पण दुकानं आहेत, ह्या काय खाजाचा वगैरे दुकान इला, या मिठाई। इकडे आईस्क्रीमचा दुकाना, भेलपुरीवर तर बरेच भाविक तुटान पडलेले दिसतात। त्यानंतर इकडे पुन्हा आईस्क्रीमची गाडी इली आहे एक। आणि इकडे सगळ्यात लहान मुलांचो आवडतो भाग तो म्हणजे पाळणी वगैरे, ती गाडीत बसान फिरतात ता। त्यानंतर इकडे एक चायनीजचा पण दुकान पुढे ह्यो गेम काय माका विचित्रच वाटलो, म्हणजे ही जी ग्लासा ठेवली आहेत ना ती सगळी ग्लासा पडाक होई, तर ती ग्लासा पडल्यानंतर हे काय लावल्यानं त्यांनी ना वस्तू ह्या दुकानदारान ते त्याच्यातले वस्तू मिळतले आहेत। तर एक बॉल टाकूक म्हणे 30 रुपये आणि 2 बॉल टाकूचे असतील तर त्याचे 50 रुपये असं तो माका म्हणाक लागलो। मी म्हटलं नको रे बाबा, नाही पडला तर पैसे फुकट, काय नाही गावला तर, नाहीतरी हे टेडी बिडी घेऊन काय करूचा आता माका, असा मी मनात विचार केलाय आणि मी आपला पुढे चलत राहिलोय। ह्या बघा 30 रुपयाक एक बॉल आणि 2 बॉल 50 रुपयाक। अशा प्रकारे हो सुद्धा एक असो मनोरंजनात्मक खेळ इलेलो होतो जत्रेत आमच्या। त्यानंतर ह्या बाजूक सुद्धा बघा इकडे प्लास्टिकचा दुकान पुन्हा प्लास्टिकच्या वस्तूंचा। आणि त्यानंतर इकडे ही जत्रा हैसर ह्या बाजूची जत्रा संपली। इकडे भेलपुरीचा एक दुकान इलेला, म्हणजे पाणीपुरी, रगडापुरी असे काय काय पदार्थ होते त्याच्याकडे। आणि ह्या इकडे लहान मुलांचा सगळ्यात आवडतो भाग, हो बघा, तर माझं झील पण येणार आहे याच्यावर बसाक।
तेका तर ह्या असला खूप आवडता। इकडे ह्या जम्पिंग काय त्या जम्पिंग उडीये मारूचा काय काय असता त्याच्यावर कुदतत बघा कशी पोरा। हा बघा अशी मजा घेतात 31ची। 31 एन्जॉय करू गेली आहेत ती, त्यामुळे मजा घेणं साहजिकच आहे। इकडे पण एक असा इला घसरगुंडे वगैरे फुगवलेले हवेन, हे बघा। जत्रा म्हटली की खूप असा मज्जा असता, त्यामुळे लहान मुलांका तर सांगूचा म्हणजे जत्रा म्हणजे त्यांका काय मजा वाटताच, पण कधी एकदा जत्रेक जाऊन मजा करते असं त्यांचं असता। तर अशा प्रकारे ह्या ठिकाणी ती जत्रा त्या बाजूची संपली। आता इकडे एक बोर्ड असा बघा, बघा तिकडे परबवाडी आरी जो रोड गेलो आहे ना त्या बाजूक पण दुकानं आयली आहेत। परबवाडी आरी एक रोड गेलेलो आहे बघा, तो कसाल ग्रामपंचायतचो बोर्ड तुमका दाखवते। इकडे परबवाडी असा बाण दाखवलो आहे बघा। मग ह्या परबवाडी आरच्या दुकानांकडे आपण आता जाऊया। हे बघा हैसर असे सुंदर असे पिशवे इले आहेत। किंमत पण मी विचारलंय तर 100 रुपये 120 रुपये अशी त्यांनी किंमत सांगितल्या। चांगले आहेत, क्वालिटी तर चांगली वाटली माका। बघा डिझाईन पण मस्त असत फुलांचे वर, पर्स पण छान छान दिसतात त्यांच्याकडे। इकडे एक दुकानीला पुन्हा टोपियांचा टोपी आणि गॉगल हॅट पण इलेत। आता परबवाडी आरची दुकानं तुमका दाखवतंय। परबवाडी आरची दुकानं बघूया चला। इकडे जास्त माका वाटतं खेळण्यांचीच दुकानं आयली आहेत। ही बघा सगळी खेळण्यांची दुकानं आहेत। होय होय सगळीच खेळण्यांची दुकानं आयलेली आहेत। या ठिकाणी शॉपिंग पण चालू आहे। हे बघा इकडे लेडीज ज्वेलरीचे पण काही वस्तू दिसतात आपल्या, किचन्स वगैरे दिसतात, इयररिंग्स गजरे फुलांचे। हे बघा इकडे इयररिंग्स असत, असे मस्त मस्त इयररिंग्स वगैरे इलेले आहेत। ही इकडे फुगवलेली बावली, बदका, मासे, विमाना काय काय इला आहे बघा। खूप मस्त मस्त काय काय इला जत्रेक। ह्या एक पोरग्या इकडे इला काय काय घेऊन पुस्तका वगैरे विकूक आणल्यानं त्यांनी, देवांचे फोटो पण असत। तर इकडे जास्तीत जास्त माका वाटतं ही अशी खेळण्यांचीच दुकानं आहेत। ह्या इकडे लास्ट दुकान ह्या परबवाडी आरच्या रस्त्यात या लास्ट या प्लास्टिकच्या भांड्यांचा एक दुकान दिसता, आणि ह्या हैसर आईस्क्रीमचा दुकान। हैसर आता ही परबवाडी आरची दुकानं संपली, ऐकलास। तर अशा प्रकारे ह्या लाईनीक तर जास्तीत जास्त खेळण्यांचीच दुकानं माका दिसली। तर गाववाल्यानो आता आम्ही जातो घराक। तुम्ही जत्रा बघितलास ना कशी आहे ती भरलेली कसालची, म्हणजे गर्दी तर झाली नाही या, गर्दी दाखवसाठी मी पुन्हा येणार आहे। तर आता टाटा बाय बाय। नमस्कार गाववाल्यानो, तर घराकडे जाऊन मी आता पुन्हा इलय। जत्रेतली ही गर्दी दाखव तुमच्यासाठी खास। ह्या बघा तर आता मी जत्रेत आता आम्ही इलो, पण बघा वाव मिळत नाही याचा लाग, एवढी गर्दी झालेली आहे। तर म्हणूनच मी मगाशी तुमका जत्रेतली दुकानं दाखवून घेतलंय। तर आता आपण पालखीपर्यंत थांबणार असो, पालखीसुद्धा तुमका बघूक मिळतली या व्हिडिओमध्ये, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा। अशा प्रकारे आता जत्रेत खूप गर्दी झालेली आहे हे बघा, आणि विद्युत रोषणाई तर आता काळोख झाल्यामुळे खूपच मस्त वाटता। आतमध्ये खूप छान असा डेकोरेशन केलेला, गर्दी बरीच झाली आहे। आता तरी 10:30 वाजले आहेत बघा। तर ह्या देवळाच्या समोरचो मंडप आहे आणि मंडपातली ही गर्दी दिसता। इकडे ह्या बाजूक सुद्धा बघा गर्दी झालेली आहे, मंदिरात सुद्धा गर्दी दिसता। इकडे ह्या बाजू खेळण्यांच्या दुकानात, मिठाईच्या दुकानात, हॉटेलमध्ये सगळ्या दुकानातनी पण गर्दी दिसता आपल्याक। हे बघा
तर आता माझ्या झिलान हट्ट केल्यान की हो मांस खाऊ म्हणून. बघा आता कसं दिसता तो. तर पुढचा काय दिसत नाही ते का कसं दिसता बघा. चला काढा, नको ते का. तर जत्रा म्हटली की धमाल मजा मस्ती. आणि हे बघा इकडे आता त्यांनी दोघांनी बसली आहेत ह्या गाड्यांमध्ये, गोल गोल फिरतात आपली गरगरा. गाडीत बसणारे मेंबर वाढलेले असत, अशी मजा घेतात. तर गाववाल्यानो आता थोड्याच वेळात पालखी निघणार आणि त्या पालखीचं पण दर्शन मी तुमका दाखवणार असे. आता पालखी नुकतीच मंदिरातून बाहेर पडली आहे, त्यानंतर फिरून येताना पण तुमका मी दाखवणार असे. ही बघा पालखी. पालखी सोहळा झाल्यानंतर थोड्या वेळात दशावतारी नाटक सुरू होताला. पालखी सोहळा होईपर्यंत इकडे दशावतारींचा रंगकाम चालू आहे. गाववाल्यानो आता 12 वाजलेले आहेत आणि आपला सुरू झाला आता 2024 ह्या वर्ष, नवीन वर्ष. तर त्या निमित्तान फटाके लावलेले असत, ते तुमका दाखवते. आता फटाक्यांची आतिषबाजी केली गेली जेव्हा 12 वाजले तेव्हा, म्हणजे हॅपी न्यू इयर सुरू झाला आपला. तर तुमका सगळ्यांका माझ्याकडनं नवीन वर्षाचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमका सगळ्यांका ह्या नवीन वर्ष भरभराटीचा आणि आनंदाचा जाओ, हीच श्री देवी पावणाई रवळनाथाच्या चरणी प्रार्थना. पालखी सोहळा अजून चालूच असा. तोपर्यंत आपण इकडे आजूबाजूचा एक दुकान आहे खेळण्यांचा, तर आपण बघूया. मस्त दुकान आहे, खूप मोठा दुकान आहे आणि भारी भारी खेळणी आहे तिकडे पण. त्यानंतर आता पालखी दाखवते पुन्हा एकदा तुमका. खूप सारे गावातले भाविक ह्या पालखी सोहळ्यात सहभागी झालेले असत. आता पालखी आपल्या समोर इली आहे, हे बघा. सगळ्यांनी दर्शन घेवा.
गाववाल्यानो, तुमका माझो ह्यो कसालच्या जत्रेचो व्हिडिओ कसो वाटलो? आवडलो असात तर व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारात शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलाक अजूनही तुम्ही सबस्क्राईब करूक नशात तर कृपया सबस्क्राईबसुद्धा करा, म्हणजे माझे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमका मालवणीतसून ऐकाक आणि बघूक मिळतले। धन्यवाद।